ह्या कोण रे? वाटत तर नाही. तर मित्रांनो मी आता येऊन पोहोचलोय बागमळ्यात आणि बागमळ्यात आपल्या देवाची एंट्री झालेली आहे आणि मी झालोय लेट. माझ्या बरोबर जाऊन दे एका पण लेट झालेला माका आता हय भेटला आणि आता मी चाललो. तर मित्रांनो एवढी घाटी चढा गावाहून होत झालेला वर खाली करूचा लागतं. सांदे सगळे सुटतो रे घाटी. पुणग्याची लिपस्टिक नाही राहिली ना. तक लागत नाही तरी खाता तो सगळ्यांनी जत्रे मंग्यासारखे दात लावून भेटा सगळ्यांना खाऊ देणार. हा भेटल्यावर तू देणार व्हिडिओ उद्या जत्रेत भेटा. माकडलं इलच नाहीस की का इल बॅग बिग खाजा बिजा आधीच काय तर घेतलं. हे बघा इकडे पूनमताई बसली आहे दमून दमून लाडू बिडू काय ते पासा खाऊन घे. अरे अरे जोड्याने चालला टोपी भारी दिलं बायको. हे बघा पुणग्या चल काय चालतं बॅग मोठीच घेतलं. बिल्लो कानाक लावलं नाही विचारत के जमसन करणी पहिलं चल बाबा मी ते का जरा आता उतारती लागणार. या मुंबईवरसून मागवला धोंड्यांचा मरण काढी दिला आपण आता काय माहिती आहे. ही बघा मंडळी आता बरीचशी आमची मागे म्हणून बरीचशी मंडळी मागे विनू सोडित नाही. विनू अदक सोडित नाहीत पोलीस. विनू बेडबाई अडकला का पोलीस सोडित नाही गाडी. ही बघा कुणकेश्वर स्पेशल. हर हर महादेव. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करत. तर मंडळी आज महाशिवरात्र आणि महाशिवरात्र आज कुणकेश्वर यात्रा आणि श्रीदेव गांगेश्वर म्हणजे गेल्या वर्षाप्रमाणे याही वर्षी कुणकेश्वर भेटीसाठी चालले आणि सगळी मंडळी आतमध्ये जमलेली आहे. विनू आपण विनू दाबोळ्यात एडिटिंग करता अजून आणि थोड्या वेळात येत मग तर तुमका जी मजा वगैरे आहे ती तुमका सगळं दिसणारच आहे. गेल्या वर्षा 12 की 15 वर्षांनी गेलो आणि यावर्षी गेल्या वर्षाप्रमाणे याही वर्षी चाललेलो जाणार बाहेर पडणार थोड्या वेळ. तर चला. तर हे बघा सगळे टोपी वगैरे घालून सगळी मंडळी तयार आहे. महिला मंडळ पण तयार आहेत. हे बघा अजून बरीचसे उचत जो लाडूच घेऊन तयार आहे. अशा प्रकारे आपले देव बाहेर पडले देवळातून गांगेश्वर मंदिरातून. सगळं गाव जमलेलं आहे बघ देवासोबत. काय गो चला येत नाही हा.
नमस्कार मित्रांनो, आताच तुम्ही पाहिलं असेल आपले देव गांगेश्वर मंदिरातून निघाले आहेत कुणकेश्वराच्या भेटीला. आणि मला झालं आहे दरवेळेप्रमाणे लेट होण्याचं कारण म्हणजे या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल क्रिकेट सामन्यांचा, तो एडिट करत बसले होतो. जवळपास 2.5 तासांचा फुटेज होतं आणि ते 30 मिनिटांवर आणण्यासाठी माझा पूर्ण दिवस केलेला आहे आणि ते केल्यामुळे मला लेट झालेला आहे. आणि बाबू देवांसोबत पुढे गेला आहे. मी आता जस्ट आलो, पहिलं गांगेश्वराचं दर्शन घेतलं. आता मीही चाललो आहे त्यांना पुढे जॉईन व्हायला. तर आता निघतो आहे मी इथून आणि आता बागमळ्यात त्यांना सगळ्यांना जॉईन होईल. तर चला बघूया पुढे काय काय मजा येते ते. तर मित्रांनो, मी आता येऊन पोचलोय बागमळ्यात आणि बागमळ्यात आपला देवाची एंट्री झालेली आहे आणि मी झालो आहे लेट. आणि आता इथे गाडी लावून मग मला पुढे जावं लागेल. बघा तर अशा प्रकारे हा आपला देव चालला इथून. ही सगळी आपली मंडळी. दाखवत नको माझ्याबरोबर, तुका पण लेट झालेला आता. तर मित्रांनो माझ्याबरोबर जाऊन दे, एका पण लेट झालेला माका आता हय भेटला आणि आता मी चाललो. लाडू पाणी हातासून घेऊन चाललंय. नाही नंतर आता मी पळणार होय. पण देखो मी पुढे येईल, गर्दी असून जाऊ भेटत नाही. माणसं मी सगळे दिले म्हणजे एवढं गड आता चढायचं. रायगड आहे आता समजा, पुढची जबाबदारी माझ्यावर. बाबा एवढी घाटी चढा गावाहून झालेला सारखा वर खाली करूचा लागता. सगळे सुटतं हे घाटी सारख्या वर खाली करूचा लागता देवांचं शूट घेण्यासाठी. आता वर येईल परत खाली जाणार, परत वर येईल. ही बघा सगळी महिलांपासून लहान मुलांपासून वृद्ध माणसांपर्यंत सगळी देवांबरोबर चालत चालली आहेत आणि संपूर्ण घाटी चढत.
पूनमताई पण चालल्या आहेत हळूहळू पाय टेकत टेकत. या बघा. अरे हर हर महादेव कोण बोललात नाही आता. बोला बोला जरा मोठ्याने बोला. महादेव. मग तुझा तो आवाजच नाही हा. पुढे गेल्यावर पाणी बसून आरामात आणि मग जोर लावा असो. मग लाडू आठव होते खय होतं. गेल्या वर्षी याचे होते रवे बियाचे. गेल्या वर्षी लय मजा होती. मग यंदा तू करू आणायचे होते वास्तविक. हा कोण पुणग्याची लिपस्टिक नाही राहिली ना. रंजाच्या गालांकल आली तर दिली आता उन्हात. झालं आता गाठी संपली. नशीब बघ माझी हालत बघायला लागली. घामाघूम. महादेव परत. खाली दिसत नाही. गौरव घाटी चढा इलो पण नंदन काय रे नाही इलो. हा मग हा आणि ही वाट आता ह्या रानामुळे सगळी चालण्या योग्य नसते आणि ती करायला येण्यासाठी आधी गावकरी येऊन ही पूर्ण वाट बेंदून जातात म्हणजे साफ करून जातात कुणकेश्वरपासून पूर्ण आमच्या गावापर्यंत. आणि आमच्याच गावाचं नाही तर इतरही गावांमधील देव कुणकेश्वराच्या भेटीसाठी जातात. ज्याचप्रमाणे मिडभावचा रामेश्वर यंदा 300 वर्षांनी कुणकेश्वराच्या भेटीसाठी जाणार आहे. तसेच जामसंड्यातली देवबाई देवी म्हणजे माझ्या मामाकडची देवी ही जवळपास 12 वर्षांनी कुणकेश्वराच्या 15 वर्षांनी कुणकेश्वराच्या भेटीसाठी जाणार आहे. तसंच गेल्या वर्षी आमचा देव कुणकेश्वराच्या भेटीसाठी गेलेला. तो गेल्या वर्षी किती 15 वर्षांनी गेलेला. 15 वर्षांनी गेलेला आणि आता हे दुसरं वर्ष लागोपाठ. तसंच आचऱ्यातलाही देव यंदा जाणार आहे. असे खूप दुरून दुरून देव कुणकेश्वराच्या भेटीसाठी जातात आणि ते पण चालत पायी. आणि ते सरबत वाटप चालू आहे. बस बस बस. मित्रांनो तुम्ही आता बघितलं देव आपले स्थिरावले आहेत आणि आता इथे सगळी मंडळी जवळपास अर्धा तास रेस्ट घेणार आणि मग इथून पुढच्या प्रवासाला सुरुवात होणार. ती बहुतेक नॉनस्टॉप असेल. घाटी उतरल्यावर मग आपण कुणकेश्वरात एंटर करू. आणि आता इथून मी चाललो आहे नारिंगऱ्यात कारण व्हिडिओ अपलोड करायचा आहे मगापासून मी आज तुम्हाला सांगतो आहे. आणि मग तिथून मी डिरेक्टली कुणकेश्वरला भेटणार. तर चला पुढची जबाबदारी आता ओमो सांभाळणार. बाबा कॅमेरामॅन ओमकार गाडी के साथ सरळ खाली जायचं. पैसे आता इला तशीच ना गाडी खाडी लावलेली आहे ना. गाडी घेऊन येतो उतराक परवडला चढाक परवडला. चल बघ लाडू इले बघ. लाडू का सगळी महिला मंडळ दाखवून घे लाडू घे. उपवास हा नाही माकावर नको. महाशिवरात्रीचं कडक तू पण ओम्यान पण घे. महाशिवरात्रीचं कडक उपवास. चल चल ये
तर अशा प्रकारे हे चाललेलो आता पुढचा दाखव सगळ्यांका. होय होय ही आपली मंडळी दाखवती बघ ती बघ ती ताक लागत नाही तरी खाता तो सगळ्यांनी जत्रे मंग्याधर की दात लावू भेटा सगळ्यांना खाऊ देणार हा हा भेटल्यावर ना? भेटल्यावर तू देणार व्हिडिओ उद्या सगळ्यांनी मका जत्रेत भेटा तरी बघा सगळी मंडळी घाटीवर चढण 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 जमलेली आहे. हो गोटल्याच्या वाटण्याचा लाडू घेतले. ही बघा इकडे पूनमताई बसली आहे दमून दमून. लाडू बिडू काय ते पासा खाऊन घे. दाखवलंय मगाशी ते बघ. नाही हे आपले कार्यकरी दाखव लाडू खाताय ते बघ. तोंड बघ याचा आज या माझ्या बरोबर होता लेट झाला या केव्हा डॉली कसलो विचार करतो. चल चल. तरी बघा सगळी मंडळी बसलेली आहे. ही बघा कापा कापान बसलेली आहे देव विसावल्यावर. एखादा चलत घेतलं की उचलून घेतलं. लाडू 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 आले. आणि आता इथून देव असेच जाणार पायी चालत आणि पावणाई मंदिराच्या थंय पुन्हा परत धूप घालणार आणि पुन्हा थैसून मग कुणकेश्वर मंदिरात जाणार. तर आता ही सगळी पायी चाललेली वारी आहे. तर चला तुम्ही आमच्यासोबत चला तुम्ही पण. माकडलं इलच नाहीस की का इल बॅग बिग खाजा बिजा आधीच काय तर घेतलं पाणी एवढं सगळं बॅगेत डायरेक्ट उद्या येतलं काय गो इलस इलस टोपी पी घालून बघा या बघा ह्या बघा उलटी तरी तरी मी उलटीत टाकतोय थोबडा. अगो बंदा. तर चला मंडळी अशा प्रकारे बघा आता पाणी वगैरे घेऊन आता पाणी पिऊन वगैरे चाललेली आहेत सगळी मंडळी पुन्हा. अरे अरे जोड्याने चालला टोपी भारी दिलं बायको. ही बघा हा बायको टोपी भारी दिलं ना काय म्हणा बाबू काय पण म्हणा. ही जत्रा चुकवणारी माणसं नाही. दोन माणसं अशी ही जत्रा चुकवणार नाही. देवांबरोबर म्हणा नाही तर कधी म्हणा. मग काय घेतलं बॅगेत ना बागेत पाणी भरलेलं सगळं. माकडलं आणखी काय घेतलंच की लाडू नानकेटा सगळं खावं. बाबूक कारण शेंगदाणे बिगदाणे खाऊची सवय हा शेंगदाणे खाऊची सवय आहे का मग ते काय होते आता मी घाललोय तो मग पुणग्या चल काय चलतं बॅग मोठीच घेतलं बिल्लो कानाक लावलं नाही विचारत. हवं त्याची साथीदारी ते का गाठी चढल्यावर की वाटणार कोण ताच सांगत. हो अभि कुठे आहे तुम्हाला पाठवलं चे काय घालवल्या मग के जामसण करणी पहिलं चल बाबा. ह्या बघा मुंबईवाला हिला खास देवांसाठी या बघा चिंग्या चिंग्याच म्हणणार मी. समृद्धी नाव आहे माझं. कावळा समजत कसं नाही काय म्हणा ह्यानंतर कावळा काय म्हणा सगळेजण बघतात ना तुझा व्हिडिओ. बघू कच वे वाटते वाडाक नको पब्लिक बघणारा. फेमस मुंबईसून इलेला या बघा खास देवांसाठी पिशी भरून काय तर आता घेऊन येताला पाणी राहते. अरे इलास तरी म्हटलं ह्या बघ लागली तर लागली काय काय काढीतच नाही खाऊ काय काय ती यादी लिहून आणलं यादी ह्या मोबाईल मध्ये लिहता म्हणून सांगतो मी ते का जरा आता उतारती लागणार पुणग्या इथं तू का शोधता पुणग्याची जोडीदारीन पाठी थंड गेला ना थंय पुणग्या मी मेसेज करू कॅमेरा करू कर खय हरवलंच म्हणून मरता म्हणून सांग कापा इकडे फिरा
काही हरवलं म्हणून सांग. ढकल रे ढकल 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 बुतूर ढकल. ढकल प्रत्येकाने एक एक उचलले नाही असतो तर एवढे झालो असतो. थांबा या होताला मी मेन होताला देव मना समज घेत नव्हतो. माका शेवटी कोसळूचो लागलो. गोयशी का दमलास मग अजिबात वाईट साठी काय दमना तास तुम्ही ना दुसरं काय आता बोलतच ना. गप किती विचारते का गॉगल वगैरे लावू. तो गेलो का तो आता डायरेक्ट तकडे कुणकेश्वरा गे. हा दोंड्यांका सांभाळा नाही दुखवशी बिकवशी त्यांका दुखवशी आहे. कोण मीच होत मग मीच म्हणत होत. ह्या कोण रे वाटत तर नाही. ह्याकडे साड्यावर फिरणार आता. तुझ्या सोबत फिरतोय असं काय करतो. मी देवांसोबत फिरत मग हा मग आता देवांसोबत कोणी आहे. तू राहुलं असतस तर आम्ही इला असतो. मग दोघांका ठेवली असते तू कणी एका या मुंबईवरचून मागवला. त्या काप दाखवा कसा आता. धोंड्यांचा मरण काढी दिला आपण काय माहिती आहे. तरी बघा मंडळी पुन्हा एकदा पाण्याच्या पिण्यासाठी थांबलेली आहे. बघा सगळी लाडू वाटप थंड बेंडा चालू आहे वाटतं. ह्या बघ ह्या शोधित होता. ज्यांच्याकडे बिल्ले नाहीत त्यांनी मागवून घ्यावा. काय थंड बिंडा घेतलात की नाही. आरामात घ्यायचं. सगळ्यांची गर्दी कमी झाल्यावर घ्यावा. तोपर्यंत बाटली शिल्लक राहणार नाही. सगळ्यांका मिळणार थांबा सावशीदा. बघा कुणकेश्वर स्पेशल. हर हर महादेव. तर मंडळी अशा प्रकारे ही बघा पायी चालली गाडी चालली आमची कुणकेश्वरा. आणि सगळी मंडळी चालला. हे बघा आमच्याकडे आता देव दिलेलो काठी काम केलेली आहे. आता आम्ही कुणकेश्वरच्या घाटी एक लागणार. तोपर्यंत विनू येता गाडी घेऊन. हे आम्ही दोघजण वर्गमित्र आहोत. तेजस गाडी आणि मुकेश गाडी. पराक्रम मोप केले आता सांगण्यासारखे नाही. आता देव सांभाळतो. कसा वाटता. जबरदस्त एकदम. अजून फ्रेश वाटायला लागलं वयाच्या मनाने. चला इला होता आवाज येता तर मंडळी आता ही बघा कुणकेश्वरची घाटी उतरायची. आणि घाटी उतरल्यावर खाली पावनाईचं मंदिर आहे. तर काही आता जाणार नाही थांबणार थोडं वेळ. ही बघा मंडळी आता बरीचशी आमची मागे आहे म्हणून बरीचशी मंडळी मागे. आणि विनू सोडित नाहीत पोलीस. विनू बेडवाईत अडकला का पोलीस सोडित नाही गाडी. 4 व्हीलर असल्या गाडी. तर चला आता आमकाच शूटिंग करूचा वाटतं. तर माझ्या दांडो
ही बघा मंडळी सगळी नामदेव पवार ते तकडे आहेत. शिट्टी मारित नाही ओ पवार साहेब भियालो तो हा तो बघ बापू सांगता खाली बोल आता ही लाव ना. आता मी कुणकेश्वरच्या एकदम जवळ ही लाव. आपापल्या पायाने वर बघा चला बघा घाटी एक टाळून झालेलो आता सुद्धा बघा. तर अशा प्रकारे येऊन पोचलेले पाहुण्याच्या देवा. हे बघा विनू काही डायरेक्ट नाही अजून. तर मंडळी अशा प्रकारे आम्ही कुणकेश्वर पावनाई मंदिराच्या इथं विनू काही अजून इलो नाही कारण ते का अडवलेले नाही कारण त्या मिडगाव मार्गे जाऊ देत नाही फोर व्हीलर का येता विनू अडवले तिकडनं येऊ देत नाही पोलीस. तो म्हणत असत मी देवांबरोबर येतोय तर बरा झाला असता. घे लाडू घ्यावा साक्षी वाटतंय बघा. ही बघा साक्षी बघा तुम्हाला बऱ्याच दिवसांनी गमता आली तर जॉब का लागला त्यामुळे गमत नाही. लागता दाडेक लागता. कसा वाटला मसाला? बरा वाटला. रात्री चांगली झोप लागतली चलत इलाच नाही असं इलाच तुम्ही बघितलं आम्ही. हा गेलेली ती चलत दिलेली आहे बरोबर. तेव्हा चलत दिलं तू गमलंच नाही ती तेव्हा जामसण करीन चलत दिली ती बघ. कसा वाटला जामसण करणी? गमलं तेव्हा एव्हाच बोलत नाही गो. पिशेतला काय तर काढा तरी आता पाणी का भारी वाटला एकदम. चला दिल्या यार क्या वाटलं? चहा पाणी घ्यावा आता. लाडवांची सोय केलेली आहे. अलोट गर्दी आहे ही बघा. संपूर्ण नारिंगरे गाव उतारलेलो. अर्धी मंडळी ही बघा इकडे